आपला आवाज आपली सखी व सुनीती ज्वेलर्सच्या वतीने संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात विविध ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जात आहे। यातीलच दिनांक 28 फेब्रुवारीला वसंतदादा पाटील स्कूल नेहरूनगर पिंपरी येथे सर्व महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते। यावेळी अनेक सखींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला। आमचे प्रतिनिधी प्रशांत गाडेकर आणि भानुदास हिवराळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात। हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांना वाण म्हणून देण्यात आलेले गिफ्ट चिंचवड येथील प्रसिद्ध अशा सुनीती ज्वेलर्स यांच्याकडून देण्यात आले। संपूर्ण समारंभाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या पिंपरी विभाग प्रतिनिधी पूनम जाधव, शशी शिंदे, शारदा कवडे यांनी केले होते। या कार्यक्रम प्रसंगी आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे तसेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका वैशालीताई घोडेकर, माजी महापौर श्री हनुमंतराव भोसले, छाया कोतवाल, मुख्याध्यापिका नेहा पवार, सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा पाटील, अशोक देशमुख, श्यामा शेख, आपला आवाज आपली सखीच्या सर्व पिंपरी विभाग प्रतिनिधी आदी मान्यवर तसेच आपला आवाज आपली सखीचे सभासद आणि परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या। या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका सविता महांगडे यांनी केले।